मराठी माणूस आणि मराठी भाषेसाठी आक्रमकपणे लढणाऱ्या मनसेचा आज 20वा वर्धापन दिन. त्यानिमित्तानं किल्ले रायगडाच्या पायथ्याशी मनसेचा मेळावा होणार आहे. या मेळाव्यासाठी राज ठाकरे कार्यकर्त्यांसह किल्ले रायगडावर दाखल झालेले आहेत. रायगडावर शिवरायांना अभिवादन केलं आणि यानंतर मेळाव्यातून राज ठाकरेंच्या हस्ते मनसेच्या सदस्य नोंदणी अभियानाला सुरुवात होईल. दरम्यान आज राज ठाकरेंचं भाषण करणार असल्याचं बाळा नांदगावकरांनी सांगितलेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो. ठाकरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.